Good morning students, welcome to पंत अकॅडमी. मॅथमॅटिक्स हा जो सब्जेक्ट आहे तो सिंपल आणि इंटरेस्टिंग बनवण्याचा आमचा जो प्रयत्न आहे त्या प्रयत्नाचाच एक पार्ट म्हणून आपण YouTube वरती मॅथमॅटिक्स या सब्जेक्टच्या व्हिडिओंची एक मालिका चालू करतो आहोत. त्याचाच पार्ट म्हणून आपण गेले 3 दिवस मॅथमॅटिकल लॉजिक या टॉपिकचे व्हिडिओज पाहता आहात. तुम्ही हे व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत पहा, लाईक करा, सबस्क्राइब करा, शेअर करा, जेणेकरून हे व्हिडिओज मॅक्झिमम 12वी सायन्सच्या विद्यार्थ्यांच्या पर्यंत पोहोचतील. त्याचा फायदा त्या विद्यार्थ्यांना होऊ शकतो. तर आज आपण मॅथमॅटिकल लॉजिक या टॉपिक मधलं एक्सरसाइज 1.1 बघणार आहोत. त्यातला फर्स्ट क्वेश्चन आहे, स्टेट which of the following are statements. Justify. In case of statement, state its truth value. इजी गिवन एक्झाम्पल्स आहेत. त्यापैकी कोणतं सेंटेन्स स्टेटमेंट आहे ते आपल्याला डिसाइड करायचं आहे, त्याचं जस्टिफिकेशन द्यायचं आहे. जर स्टेटमेंट असेल तर त्याचे आपल्याला ट्रूथ व्हॅल्यू सुद्धा ठरवायचे. फर्स्ट क्वेश्चन, 5 + 4 = 13 असं फर्स्ट सेंटेन्स आहे. हे स्टेटमेंट आहे. लेट P such that 5 + 4 = 13. It is a statement. आणि हे स्टेटमेंट जे आहे 5 + 4 केलं तर 9 येतं. 9 = 13 हे तर पॉसिबल नाही आहे. म्हणजे हे स्टेटमेंट काय आहे? फॉल्स आहे. which is false. Hence its truth value is f. म्हणजे फर्स्ट एक्झाम्पल जे आहे त्याची ट्रूथ व्हॅल्यू, फर्स्ट स्टेटमेंट जे आहे त्याची ट्रूथ व्हॅल्यू आपल्याला काय मिळते आहे? f मिळते आहे. सेकंड एक्झाम्पल, x - 3 = 49. आता हे जर सेंटेन्स तुम्ही विचारात घेतलं तर इट इज अन ओपन सेंटेन्स. हे ओपन सेंटेन्स आहे. का ओपन सेंटेन्स आहे? की या सेंटेन्सची ट्रूथ व्हॅल्यू डिपेंड्स अपॉन द व्हॅल्यू ऑफ द x. x च्या व्हॅल्यू वरती या सेंटेन्सची ट्रूथ व्हॅल्यू डिपेंड्स आहे. म्हणजे वी कॅनॉट डिटरमाइन द ट्रूथ व्हॅल्यू ऑफ धिस स्टेटमेंट, धिस सेंटेन्स. या सेंटेन्सची आपण ट्रूथ व्हॅल्यू डिसाइड करू शकत नाही. हे ओपन सेंटेन्स आहे. या सेंटेन्स मध्ये x च्या वेगळ्या वेगळ्या व्हॅल्यू साठी याची ट्रूथ व्हॅल्यू वेगळी वेगळी येणार आहे आणि म्हणून इट इज अन ओपन सेंटेन्स, सो इट इज नॉट अ स्टेटमेंट. थर्ड एक्झाम्पल बघा, क्लोज द डोर. आता क्लोज द डोर हे इम्पेरेटिव्ह सेंटेन्स आहे, म्हणजेच आज्ञार्थी वाक्य आहे. इट इज अन इम्पेरेटिव्ह सेंटेन्स, सो इट इज नॉट अ स्टेटमेंट. कारण बेसिक बघत असताना मी तुम्हाला सांगितलेलं होतं इंट्रागेटिव्ह सेंटेन्स असेल, इम्पेरेटिव्ह सेंटेन्स असेल, एक्सक्लेमेटरी सेंटेन्स असेल किंवा सजेस्टिव्ह सेंटेन्स असेल तर ते सेंटेन्स स्टेटमेंट नसतं. त्या कन्सेप्टच्या आधारे हे स्टेटमेंट नाही. सो राईट डाऊन. तर आता नेक्स्ट क्वेश्चन आपण बघणार आहोत. 0 इज अ कॉम्प्लेक्स नंबर. आता हे जे सेंटेन्स आहे हे स्टेटमेंट आहे. इट इज अ स्टेटमेंट which is true. आता 0 हा कॉम्प्लेक्स नंबर आहे. कारण तुम्हाला माहिती आहे मी 0 असं लिहू शकतो, 0 + आयोटा. आता 0 + आयोटा म्हणजे हा कॉम्प्लेक्स नंबर आहे आणि त्यामुळे हे स्टेटमेंट ट्रू आहे. Hence its truth value is t. पुढचा क्वेश्चन बघा, प्लीज गेट मी ब्रेकफास्ट. आता हे प्लीज हा शब्द इथे आलेला आहे, म्हणजे रिक्वेस्ट आहे.
इट इज अन इम्पेरेटिव्ह सेंटेन्स. आणि तुम्हाला माहिती आहे की इम्पेरेटिव्ह सेंटेन्स असेल, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स असेल किंवा एक्सक्लेमेटरी सेंटेन्स असेल किंवा सजेक्टिव्ह सेंटेन्स असेल तर ते स्टेटमेंट नसतं. हेन्स इट इज नॉट अ स्टेटमेंट. हे स्टेटमेंट नाहीये. नेक्स्ट क्वेश्चन बघा. कॉन्ग्रुएंट ट्रायंगल्स आर सिमिलर. तुम्ही 10th स्टँडर्ड मध्ये शिकलेला आहात की कॉन्ग्रुएंट ट्रायंगल्स आर सिमिलर. त्यामुळं बघा हे स्टेटमेंट आहे. इट इज अ स्टेटमेंट व्हिच इज ट्रू. हे स्टेटमेंट ट्रू स्टेटमेंट आहे. हेन्स इट्स ट्रूथ व्हॅल्यू इज t. राइट डाउन. व्हेरी सिंपल क्वेश्चन्स आहे. राइट डाउन. नेक्स्ट एक्झाम्पल. x square is equal to x. आता x square is equal to x हे ओपन सेंटेन्स आहे. x square is equal to x हे ओपन सेंटेन्स आहे आणि त्यामुळे हे स्टेटमेंट असणार नाही. इट इज अन ओपन सेंटेन्स. हेन्स इट इज नॉट अ स्टेटमेंट. हे ओपन स्टेटमेंट का आहे बघा. मी जर x ची व्हॅल्यू 1 घेतली तर x स्क्वेअर ची व्हॅल्यू सुद्धा 1च येणार. म्हणजे 1 स्क्वेअर 1 येईल इज इक्वल टू 1. म्हणजे x ची व्हॅल्यू 1 घेतली तर हे सेंटेन्स हे स्टेटमेंट ट्रू ठरतं. मी x ची व्हॅल्यू अदर दॅन 1 घेतली. उदाहरणार्थ 2 घेतली. 2 स्क्वेअर म्हणजे 4 येणार आणि इकडे 2 येणार आहे. 4 इज इक्वल टू 2 असं होऊ शकत नाही. म्हणजे या स्टेटमेंटची किंवा या सेंटेन्सची ट्रूथ व्हॅल्यू डिपेंड्स अपॉन द व्हॅल्यू ऑफ x. x च्या व्हॅल्यूवरती याची ट्रूथ व्हॅल्यू डिपेंड्स आहे आणि त्यामुळं हे ओपन सेंटेन्स आहे. आणि ओपन सेंटेन्स हे स्टेटमेंट नसतं म्हणून हे नॉट स्टेटमेंट मध्ये येणार आहे. अ क्वाड्रॅटिक इक्वेशन कॅनॉट हॅव मोर दॅन 2 रूट्स. तुम्हाला माहिती आहे की क्वाड्रॅटिक इक्वेशन कॅनॉट हॅव मोर दॅन 2 रूट्स हे स्टेटमेंट आहे. आणखी याची ट्रूथ व्हॅल्यू t येते कारण हे ट्रू स्टेटमेंट आहे which is true. Hence its truth value is t. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा. डू यू लाईक मॅथमॅटिक्स. इथं क्वेश्चन मार्क दिसतो आहे तुम्हाला. म्हणजे हे इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे. इट इज अन इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आणि इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स स्टेटमेंट नसतं. हेन्स इट इज नॉट अ स्टेटमेंट. राइट. तर नेक्स्ट एक्झाम्पल आपण बघणार आहोत. द सन सेट इन द वेस्ट. तर बघा इट इज अ स्टेटमेंट. हे स्टेटमेंट आहे आणि हे स्टेटमेंट ट्रू आहे which is true. Hence its truth value is t. नेक्स्ट क्वेश्चन बघा. ऑल रियल नंबर्स आर होल नंबर्स. हे स्टेटमेंट तर आहेच. इट इज अ स्टेटमेंट. आता याची ट्रूथ व्हॅल्यू जर ठरवायची झाली हे स्टेटमेंट ट्रू आहे की फॉल्स आहे. ऑल रियल नंबर्स होल नंबर्स असतात का तर ते नसतात. एव्हरी रियल नंबर इज नॉट अ होल नंबर. त्यामुळे हे स्टेटमेंट फॉल्स आहे which is false. Hence its truth value is f. Next question. Can you speak in Marathi? Can you speak in Marathi? इथं तुम्हाला क्वेश्चन मार्क दिसतो आहे म्हणजे हे इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे. इट इज अन इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आणि इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स स्टेटमेंट नसतं. हेन्स इट इज नॉट अ स्टेटमेंट. सो राइट डाउन. तर बघा पुढचे क्वेश्चन. x square minus 6x minus 7 is equal to 0 when x is equal to 7. आता हे पहिल्यातून स्टेटमेंट आहे. इट इज अ स्टेटमेंट. आणखी तुम्ही x ची व्हॅल्यू जर इथं 7 पुट केली तर 7 स्क्वेअर म्हणजे 49 येणार मायनस 6 into 7. 6 into 7 केलं तर 7 6 जा 42 मायनस 7. हे जर कॅल्क्युलेशन केलं तर हे 0 येतं 7 पुट केल्यानंतर. त्यामुळे हे स्टेटमेंट आहे आणखी हे ट्रू आहे which is true.
hence the truth value of the given statement is t. The sum of cube root of unity is 0. तर हे स्टेटमेंट आहे, आणखी हे ट्रू स्टेटमेंट आहे आणि त्यामुळं याची ट्रूथ व्हॅल्यू टी येते, कारण तुम्ही क्यूब रूट ऑफ युनिटी ची सम 0 येते हे तुम्हाला माहिती आहे आणि त्यामुळे हे ट्रू स्टेटमेंट आहे. इट रेन्स हेवीली हे जे स्टेटमेंट आहे हे ओपन सेंटेन्स आहे. हे जे सेंटेन्स आहे हे ओपन सेंटेन्स आहे. का ओपन सेंटेन्स आहे? मला वाटत असेल की रेन हेवीली पडतो आहे, एखाद्याला वाटत असेल तो लाईटली पडतो आहे आणि त्यामुळे इट इज अन ओपन सेंटेन्स आणि त्यामुळे हे स्टेटमेंट नाही आहे. हेन्स इट इज नॉट अ स्टेटमेंट. राईट. तर आपण एक्सरसाइज 1.1 मधला सेकंड क्वेश्चन बघतो आहोत. राइट द फॉलोइंग कंपाउंड स्टेटमेंट्स सिम्बॉलिकली. आपल्याला जी कंपाउंड स्टेटमेंट दिलेली आहेत ती सिम्बॉलिकली आपल्याला लिहायची आहे. नागपूर इज इन महाराष्ट्र अँड चेन्नई इज इन तामिळनाडू. आता बघायचं याच्यामध्ये नागपूर इज इन महाराष्ट्र हे पहिलं सब स्टेटमेंट आहे आणि चेन्नई इज इन तामिळनाडू हे सेकंड सब स्टेटमेंट आहे. आणखी अँड ही हा कनेक्टिव्ह वर्ड्स इथं वापरलेला आहे, म्हणजे कनेक्टिव्हिटी अँड यूज केलेली आहे. आता मला हे सिम्बॉलिकली रिप्रेझेंट करत असताना फर्स्ट स्टेटमेंट आपण पी मानतो आणि सेकंड सब स्टेटमेंट क्यू मानतो आहे. लेट पी सच दॅट नागपूर इज इन महाराष्ट्र, क्यू सच दॅट चेन्नई इज इन तामिळनाडू. आता अँड हे कनेक्टिव्हिटी असल्यामुळे द सिम्बॉलिक फॉर्म ऑफ द गिवन स्टेटमेंट इज पी अँड क्यू. सिम्बॉलिक फॉर्म मध्ये कसं येणार आहे? पी अँड क्यू. राईट. सेकंड क्वेश्चन. ट्रायंगल्स इज इक्विलॅटरल आर आयसोसेल्स. आता इथं बघायचं फर्स्ट सब स्टेटमेंट पी कन्सिडर करणार आहे. पी सच दॅट ट्रायंगल इज इक्विलॅटरल. आणखी सेकंड जे आहे सब स्टेटमेंट त्याला आपण क्यू म्हणणार आहे. ट्रायंगल इज आयसोसेल्स. आता इथं आर हे कनेक्टिव्ह वापरलेलं आहे, म्हणजे या ठिकाणी सिम्बॉलिक फॉर्म लिहित असताना the symbolic form of the given statement is P or Q असा आपण लिहिणार. राईट. नेक्स्ट क्वेश्चन. The angle is a right angle if and only if it is of measure 90 degree. आता the angle is a right angle हे पहिलं सब स्टेटमेंट आहे. it is of measure 90 degree हे सेकंड सब स्टेटमेंट आहे. आणखी ही दोन सब स्टेटमेंट if and only if या कनेक्टिव्हिटीनं कंबाईन केलेला आहे. आणखी कंपाऊंड सेंटेन्स मिळवलेला आहे, कंपाऊंड स्टेटमेंट मिळवलेला आहे. तर पहिलं सब स्टेटमेंट आपण P कन्सिडर करतो आहे. P such that the angle is a right angle. सेकंड सब स्टेटमेंट Q कन्सिडर करतो आहे. It is of measure 90 degree. The symbolic form of the given statement is P double implies Q. हे बाय कंडिशनल आहे. if and only if म्हणजे काय असतं? बाय कंडिशनल. त्याला आपण डबल इम्प्लिकेशन म्हणतो. बोथ साइड एरो असणारा सिम्बॉल आहे. तर काय असणार आहे सिम्बॉलिक फॉर्म? P double implies Q. राइट. तर पुढचा क्वेश्चन आपण बघणार आहोत. काय क्वेश्चन आहे बघा. अँगल इज नायदर acute
नॉर ॲक्यूट्स. आता बघा अँगल इज ॲक्यूट आणखी अँगल इज ॲक्यूट्स अशी दोन सिंपल स्टेटमेंट नायदर नॉर या कनेक्टिव्हिटीनं कनेक्ट केलेली आहेत, कंबाईन केलेली आहेत. आता नायदर नॉर आपण अँड म्हणून ट्रीट करतो आहे. नायदर नॉर आपण अँड म्हणून ट्रीट करतो आहे कारण बेसिक आपण ज्या वेळी बघत होतो त्यावेळी तुम्हाला मी सांगितलेलं आहे की नायदर नॉर, दो, स्टील, बट, मोरेवर यासारखे वर्ड्स आले तर आपण त्याला अँड कन्सिडर करणार आहे. फर्स्ट सब स्टेटमेंट आपण पी घेतलं, पी सच दॅट अँगल इज ॲक्यूट. सेकंड सब स्टेटमेंटला क्यू कन्सिडर केलं, क्यू सच दॅट अँगल इज ॲक्यूट. आता सिंबॉलिक फॉर्म ऑफ द गिवन स्टेटमेंट लिहित असताना नायदर आणि नॉर आहे म्हणजे पी चं निगेशन येणार आहे आणि क्यू चं पण निगेशन येणार आहे आणि नायदर नॉर आपण काय म्हणून ट्रीट करतो, अँड म्हणून. म्हणजे सिंबॉलिक फॉर्म कसा आला, नॉट पी अँड नॉट क्यू. हे एक्झाम्पल लक्षात ठेवा, राईट आउट. नेक्स्ट क्वेश्चन. इफ triangle ABC is right angled at B, then major angle A plus major angle C is equal to 90 degree. आता इथं बघायचं triangle ABC is right angled at B हे पहिलं सब स्टेटमेंट आहे. आणखी मेजर अँगल A प्लस मेजर अँगल C इज इक्वल टू 90 डिग्री हे सेकंड सब स्टेटमेंट आहे. इफ आणखी देन या कनेक्टिव्हनं ही दोन सब स्टेटमेंट कनेक्ट केलेले आहेत, कंबाईन केलेले आहेत आणि कंपाऊंड स्टेटमेंट बनवलेला आहे. तुम्हाला माहिती आहे आपल्याला हे स्टेटमेंट सिंबॉलिक फॉर्म मध्ये लिहायचं आहे. त्याच्यासाठी फर्स्ट सब स्टेटमेंट आपण P कन्सिडर करतो आहे. P such that triangle ABC is right angled at B. आणि सेकंड सब स्टेटमेंट ला Q कन्सिडर करतो आहे. Q such that major angle A plus major angle C is equal to 90 degree. The symbolic form of the given statement is if then असल्यामुळे इम्प्लिकेशन येणार आहे P implies Q. काय येणार आहे, P implies Q. त्याला कंडिशनल स्टेटमेंट पण आपण म्हणतो. सो राईट डाउन. नेक्स्ट क्वेश्चन. हिमा दास wins gold medal if and only if she runs fast. आता इथं बघायचं हिमा दास विन्स गोल्ड मेडल हे पहिलं सब स्टेटमेंट आहे. सी रन्स फास्ट हे सेकंड सब स्टेटमेंट आहे आणि ही दोन सब स्टेटमेंट इफ अँड ओनली इफ या कनेक्टिव्हिटीनं कंबाईन केलेले आहेत, कंपाऊंड स्टेटमेंट बनवलेलं आहे. आपण हे सिंबॉलिक फॉर्म मध्ये लिहिण्यासाठी पहिलं जे सब स्टेटमेंट आहे त्याला P कन्सिडर करणार आहे. लेट P such that हिमा दास wins gold medal. Q such that she runs fast. The symbolic form of the given statement is if and only if असल्यामुळे इथं डबल इम्प्लिकेशन येणार आहे. P डबल implies Q किंवा P बाय कंडिशनल Q असंही आपण वाचू शकतो. हे तर हे गिवन स्टेटमेंट सिंबॉलिक फॉर्म मध्ये असं येणार आहे. राईट डाउन. क्वेश्चन 2 मधला लास्ट क्वेश्चन. X is not irrational number but is a square of an integer. बघा
इथं दोन सब स्टेटमेंट बट या कनेक्टिव्हिटीनं कनेक्ट केलेले आहेत किंवा कंबाईन केलेले आहेत आणि कंपाऊंड स्टेटमेंट मिळवलेलं आहे. पहिलं ते सब स्टेटमेंट आहे त्याला आपण P कन्सिडर करणार आहे. P such that x is irrational number. हे नॉट आपण घेत नाही. P जेव्हा आपण लिहितो आहे त्यातला निगेशन आपण इथं घेत नाही. x is irrational number पॉझिटिव्ह सेंटेन्स आपण घेतो आहे. त्याच्यानंतर Q x is a square of integer असं आपण लिहिणार आहे. The symbolic form of the given statement is symbolic form but ही कनेक्टिव्हिटी आपण and म्हणून कन्सिडर करतो आहे. त्याला and सारखं ट्रीट करतो आहे आणि त्याच्यामुळे इथं नॉट असल्यामुळे नॉट P आलं. नॉट P and Q असा याचा सिंबॉलिक फॉर्म होणार आहे. राईट का? तर आपण क्वेश्चन 3 बघणार आहे एक्सरसाइज 1.1 मधला. क्वेश्चन 3 काय आहे बघा. राइट द ट्रूथ व्हॅल्यू ऑफ द फॉलोइंग. हे जे गिवन स्टेटमेंट आहे त्याची आपल्याला ट्रूथ व्हॅल्यू लिहायची आहे. काय गिवन स्टेटमेंट आहे बघा. 4 इज ऑड or 1 is prime. आता इथं पहिल्या टर्म आपल्याला फर्स्ट स्टेटमेंट P मानणार आहे, सेकंड स्टेटमेंट Q मानणार आहे. P such that 4 is odd, Q such that 1 is prime. आता याचं सिंबॉलिक फॉर्म जर लिहायचा ठरवला इथं ऑर हे कनेक्टिव्हिटी आपण वापरलेली आहे. त्यामुळे the symbolic form of the given statement is P or Q येणार आहे. आता मला P ची ट्रूथ व्हॅल्यू आणखी Q ची ट्रूथ व्हॅल्यू ठरवावी लागेल. the truth value of P बघा 4 is odd. आता 4 ऑड आहे का? तर नाही. म्हणजे P ची ट्रूथ व्हॅल्यू F येणार आहे. 1 is prime. 1 हा प्राइम नंबर आहे का? तर 1 हा प्राइम नंबर नाहीये आणि त्यामुळे हे सुद्धा फॉल्सच येणार आहे. म्हणजे ट्रूथ व्हॅल्यू ऑफ P and Q आर F and F रिस्पेक्टिव्हली. P ची पण ट्रूथ व्हॅल्यू F च येते, Q ची सुद्धा ट्रूथ व्हॅल्यू F च येते. आता P और Q इक्विव्हॅलंट. P ची ट्रूथ व्हॅल्यू F और Q ची ट्रूथ व्हॅल्यू F असेल. F और F बोथ एंट्रीज और मध्ये F असेल तर F येतं, त्यामुळे F आलेला आहे. याच्यावरून the truth value of the given statement is F. Right now. Next question. 64 is a perfect square and 46 is a prime number. इथं बघायचं 64 is a perfect square हे पहिलं सब स्टेटमेंट आहे आणि 46 is a prime number हे सेकंड सब स्टेटमेंट आहे and या कनेक्टिव्हिटीनं कनेक्ट केलेला आहे. Let P such that 64 is a perfect square. Q such that 46 is a prime number. आता सिंबॉलिक फॉर्म लिहित असताना the symbolic form of the given statement is P and Q येणार आहे. The truth value of P and Q are बघा 64 परफेक्ट स्क्वेअर आहे म्हणजे P ची ट्रूथ व्हॅल्यू T येणार आहे. आणखी Q चा विचार करा. 46 is a prime number. आता 46 प्राइम आहे का? 6 युनिट प्लेसला आहे म्हणजे इवन आहे म्हणजे याला 2 ने डिवाइड होणार म्हणजे प्राइम नाहीच आहे. म्हणजे हे Q काय आहे? फॉल्स आहे. म्हणून इथं लिहिलेलं आहे ट्रूथ व्हॅल्यू ऑफ P and Q are T and F रिस्पेक्टिव्हली. आता P and Q इक्विव्हॅलंट. P ची ट्रूथ व्हॅल्यू T त्याच्यानंतर Q ची ट्रूथ व्हॅल्यू F इथं लिहिलेली आहे. आता इथं अँड मध्ये बोथ एंट्रीज जर T असतील तर T येतं
अदरवाइज एफ येतं, म्हणजे अदरवाइज एफ आलं. त्यामुळे ट्रूथ व्हॅल्यू ऑफ द गिवन स्टेटमेंट इज एफ. ट्रूथ व्हॅल्यू ऑफ द गिवन स्टेटमेंट इज एफ. राइट आउट. नेक्स्ट बघा, 5 is a prime number and 7 divides 94. या ठिकाणी let p such that 5 is a prime number, q such that 7 divides 94. इथं बघायचं ही दोन सब स्टेटमेंट अँड या कनेक्टिव्हिटीनं कनेक्ट केलेली आहेत आणि त्यामुळे the symbolic form of the given statement is p and q. The truth value of p and q, p and q ची truth value जर डिसाइड करायचं ठरवलं, 5 is a prime number, true आहे. 7 divides 94, 94 ला 7 ने डिवाइड होतं का? तर होत नाहीये आणि त्यामुळं q ची truth value f येणार आहे. Therefore truth value of p and q are t and f respectively. p and q आहे इक्विव्हॅलंट. p ची truth value t आणि q ची truth value f इथं पुट केली. t and f and मध्ये both entries t असेल तर t येतं, अदरवाइज f येतं, त्यामुळे अदरवाइज f आलं. Therefore truth value of the given statement is f. given statement ची truth value काय येते? f येते. राइट आउट. तर नेक्स्ट क्वेश्चन, it is not true that 5 minus 3 iota is a real number. आता let p काय आहे बघा, p such that 5 minus 3 iota is a real number. हे जे आहे it is not true that, मी तुम्हाला सांगितलं होतं की निगेशन बनवण्यासाठी आपण फ्रेजचा वापर करतो, तशी ती फ्रेज निगेशन साठी वापरलेली आहे. बेसिक सेंटेन्स तुमचं काय आहे? 5 minus 3 iota is a real number. हे बेसिक सेंटेन्स असल्यामुळे p आपण हे घेतो आहे. सिंबॉलिक फॉर्म ऑफ द गिवन स्टेटमेंट नॉट p येणार, कारण हे जे आहे हे निगेशन साठी वापरलेलं असल्यामुळे नॉट p येत आहे. ट्रूथ व्हॅल्यू ऑफ p, या p ची ट्रूथ व्हॅल्यू f येते आहे, कारण 5 minus 3 iota हा रियल नंबर नाही आहे, हा कॉम्प्लेक्स नंबर आहे, त्यामुळे याची ट्रूथ व्हॅल्यू f येते आहे. आता नॉट p इक्विव्हॅलंट, p ची ट्रूथ व्हॅल्यू वरली f, नॉट f, आणि नॉट f म्हणजेच काय? t असतं. Therefore truth value of the given statement is t. या स्टेटमेंटची ट्रूथ व्हॅल्यू काय येते? t. राइट आउट. नेक्स्ट क्वेश्चन, if 3 into 5 is equal to 8, then 3 plus 5 is equal to 15. आता इथं बघा, फर्स्ट सब स्टेटमेंट जे आहे ते 3 into 5 is equal to 8 आहे आणि सेकंड सब स्टेटमेंट आहे 3 plus 5 is equal to 15. पहिल्या सब स्टेटमेंटला आपण p कन्सिडर करणार आहे, p such that 3 into 5 is equal to 8. सेकंड सब स्टेटमेंटला q कन्सिडर करणार आहे, 3 plus 5 is equal to 15. आता इथं if आणि then हे कनेक्टिव्ह वापरलेलं आहे आणि कंपाऊंड स्टेटमेंट बनवलेलं आहे, त्यामुळं the symbolic form of the given statement is p implies q. p implies q असा symbolic form येईल. the truth value of p and q, बघा p ची ट्रूथ व्हॅल्यू 3 into 5 is equal to 8, हे ट्रू आहे का? तर हे फॉल्स आहे, कारण 3 into 5 केल्यानंतर किती येतं? 15 येतं.
दिलेलं किती आहे 1, त्यामुळे हे फॉल्स आहे, म्हणजे पी फॉल्स आहे. क्यू चा विचार करा. 3 + 5 = 15 दिलेलं आहे. 3 + 5 किती येतं 8 येतं. दिलेलं किती आहे 15, म्हणजे हे सुद्धा फॉल्स आहे. म्हणजे ट्रूथ व्हॅल्यूज ऑफ P and Q are F and F respectively. Therefore P implies Q equivalent, यांची ट्रूथ व्हॅल्यू भरली. F implies F. आता इम्प्लिकेशन मध्ये T F असेल तर F येतं, अदरवाइज T येतं, आणि त्यामुळे इथं T आलेलं आहे. Therefore truth value of the given statement is T. गिवन स्टेटमेंटची ट्रूथ व्हॅल्यू T मिळते आहे. आज आपण इथं थांबणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, आणखी शेअर करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि पोहोचवण्याची जबाबदारी तुमची आहे. आज आपण इथं थांबू. राहिलेला पार्ट पुढच्या लेक्चरमध्ये, उद्याच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत. ओके, थँक्यू.